पहलगाममध्ये 26 निष्पाप पर्यटकांचे बळी घेणाऱ्या पाकिस्तान आश्रित दहशतवाद्यांना भारतानं कायमची अद्दल घडवलेली आहे। भारतानं पाकिस्तानचा बदला घेतलेला आहे आणि पहलगाम हल्ल्यामध्ये भारतीय सैन्यानं चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे। एअर स्ट्राईकमध्ये 120 हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे। भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे। भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये 120 हून अधिक दहशतवादी मारले गेलेत। भारतीय सैन्यानं मंगळवारी मध्यरात्री अवघ्या 25 मिनिटांमध्ये केलेल्या अचूक हल्ल्यामध्ये लष्कर आणि जैश-ए-सह हिजबुलचं कंबरडं मोडलेलं आहे। तोयबाच्या 6 टॉप कमांडर सहित अनेक मोठे दहशतवादी या हल्ल्यामध्ये ठार झालेत। पहलगाम हल्ल्याचा भारतानं हा बदला घेतलाय। एअर स्ट्राईकमध्ये 120 पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात भारतानं यश आलंय। पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा भारतानं केलेला आहे।